Good morning guys, this is our lecture 9. In this lecture we will study about the definition of series and sequence of partial sum of series. Also we study some important theorem defined on series and sequence of partial sum of series. Ya lecture madhe apan series cha definition tyasobatas sequence of partial sum of series chi pan definition shiku ani kai theorem bagu. Unit 2, series. Definition of series. We have a sequence an, then by giving infinite natural value to n, that is n equals to 1, 2, 3 up to the infinity, we get infinite terms of sequence, and if all these terms are added then we get summation an equals to summation n equals to 1 to infinity an. Talas apan kya lihu shakto summation n equals to 1 to infinity an la apan lihu shakto equals to a1 plus a2 plus up to the so on plus an plus up to the so on dot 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 ikda rahatil te kaya mag series cha definition aple punna ekda read karto. We have a sequence an, then by giving infinite natural values to an, that is n equals to 1 2 3 up to the so on to infinity, we get infinite terms of a sequence, and if all these terms are added then we get summation an equals to summation of n equals to 1 to infinity an, which is equals to yalas apan lihu shakto a1 plus a2 plus up to the so on plus an up to the so on. Next definition I apply sequence of partial sum of series. Sequence of partial sum of series definition bagu. If summation an equals to a1 plus a2 plus up to the so on plus an plus up to the so on be any series from this series, we define a sequence Sn as follows. Kaya matlab yani, if summation an equals to a1 plus a2 plus a3 plus up to the an be any series, ekade ek series ghetle apan summation an chi, from this series we define a sequence Sn. Ya ghetlela series pasun apan ek sequence define karu Sn as follows. Kashi S1 equals to a1, S2 equals to A1 plus A2, S2 manje don term chi sum, tyamule S1 equals to manje eka term chi sum, tyamule A1, S2 manje don term chi sum, tyamule apan lihto A1 plus A2. In this similar way we can write S3 equals to A1 plus A2 plus A3, and so on we get Sn equals to A1 plus A2 plus A3 plus up to the so on plus An minus 1 plus An. Such a sequence Sn is called as a sequence of partial sum of series. Samajhle sequence of partial sum of series definition. Punna ekda vastu lakshya dya, if summation an equals to a1 plus a2 plus up to the so on plus an be any series, ekadi apan series consider keli, from this series we define a sequence Sn as follows. Ya series varti apan ek sequence define karu, S1 equals to a1, S2 equals to a1 plus a2, S3 equals to a1 plus a2 plus a3 up to the so on. In this similar way we can define Sn equals to a1 plus a2 plus a3 plus up to the so on plus an minus 1 plus an. Such a sequence Sn is called as the sequence of partial sum of series. Asha sequence la apan kay man dosto partial sum of series man dosto. Yeva ta apla next theorem varti theorem baga theorem cha statement kay dile. Prove that a necessary condition for the convergence of the series summation n equals to 1 to infinity xn is limit n tends to infinity xn equals to 0. Haas question tumhala teen way ne vichara jau shakto. Theek hai, second tyacha second type bagu apan. Prove that if series summation n equals to 1 to infinity an is convergent, then limit n tends to infinity an equals to 0. काय म्हणते तो प्रूव करा म्हणते. काय प्रूव करा म्हणते, द सीरीज जे दिलेली सीरीज आहे n1 equals to 1 to infinity an ही इज कन्वर्जंट. ही जर दिलेली सीरीज कन्वर्जंट असेल तुमची, देन लिमिट n tends to infinity an equals to काय आला पाहिजे म्हणते, तुमचा 0 आला पाहिजे म्हणते. नेक्स्ट वे तो थर्ड टाइप ने पण तुम्हाला विचारू शकतो कसा. समेशन n equals to 1 to infinity an इज कन्वर्जंट, then limit n tends to infinity an equals to 0 is converse, true. Justify your answer. Haa jala tumcha pahila way,
सेकंड वे आणि थर्ड वे ने तुम्हाला विचारतो तुमचा आंसर जस्टिफाय करा. चला आता आपण या थेरमला प्रूव करू. लेट कंसीडर समेशन ए एन इज कॉन्वर्जंट. कन्सिडर करा समेशन ए एन काय कॉन्वर्जंट आहे. टू प्रूव काय प्रूव करायचं आहे आपल्याला. मग समेशन ए एन इज कॉन्वर्जंट असेल तर बघा समेशन ए एन इज कॉन्वर्जंट देन प्रूव दॅट लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी ए एन इक्वल्स टू झिरो दाखवा म्हणते. टू प्रूव लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी ए एन इक्वल्स टू झिरो म्हणजेच आपल्याला काय प्रूव करायचं आहे. दॅट इज लेट सिक्वेन्स एस एन डिनोट्स द सिक्वेन्स ऑफ पार्शल सम ऑफ सिरीज समेशन ए एन अँड द समेशन ए एन इज कॉन्वर्जंट. इट इम्प्लाइज दॅट इट्स सिक्वेन्स ऑफ पार्शल सम एस एन इज ऑल्सो कॉन्वर्जंट. काय प्रूव करायचं आहे मग आपल्याला. लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी ए एन इक्वल्स टू झिरो केव्हा प्रूव करायचं आहे. जेव्हा समेशन ए एन काय असेल आपला कॉन्वर्जंट असेल तेव्हा आपल्याला प्रूव करायचं आहे. मग लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी ए एन इक्वल्स टू झिरो येऊ आता आपल्या प्रूफवरती. बाय द डेफिनेशन ऑफ कॉन्वर्जंट सिक्वेन्स. कॉन्वर्जंट सिक्वेन्सची डेफिनेशन काय सांगते. इट हॅज अ फायनाईट लिमिट. बाय द डेफिनेशन ऑफ कॉन्वर्जंट सिक्वेन्स जर एखादी सिक्वेन्स जर कॉन्वर्जंट असली तर त्याची लिमिट काय असते फायनाईट असते. बाय द डेफिनेशन ऑफ कॉन्वर्जंट सिक्वेन्स इट हॅज अ फायनाईट लिमिट आपण त्याला वन म्हणू. देअरफोर लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी एस एन इक्वल्स टू वन आपण असं लिहू शकतो. ठीक आहे नंतर बघा लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी एस एन मायनस वन इक्वल्स टू वन. नाव एस एन इक्वल्स टू एस एनला आपण कन्सिडर करू. एस एन इक्वल्स टू ए वन प्लस ए टू प्लस अप टू द सो वन ए एन मायनस वन प्लस ए एन. एस एन म्हणजे काय असते एन टर्मपर्यंतची सम असते. काय असते एस एन म्हणजे एन टर्मपर्यंतची सम. त्यामुळे आपण एस एनला लिहू शकतो ए वन प्लस ए टू प्लस ए थ्री प्लस अप टू द सो वन प्लस ए एन मायनस वन प्लस ए एन. त्याचप्रकारे एस एन मायनस वनला कसं लिहू शकणार आहे. एस एन मायनस वन म्हणजे एन मायनस वन टर्मपर्यंतची सम. देअरफोर एस एन मायनस वन इज डिफाईन ॲज एस एन मायनस वन इक्वल्स टू ए वन प्लस ए टू प्लस ए थ्री प्लस अप टू द सो वन प्लस ए एन मायनस वन. नाव वी कन्सिडर एस एन मायनस वन इक्वल्स टू ए एन. एस एन मायनस वनमधून ही जर एस एन तुम्ही सबस्ट्रॅक्ट केली या टर्ममधून एस एन मायनस वन मग सॉरी एस एनमधून तुम्ही एस एन मायनस वन ही जर टर्म सबस्ट्रॅक्ट केली तर तुम्हाला काय शिल्लक राहील फक्त ए एन शिल्लक राहील. तेच आपण इथे लिहिलं आहे बघा एस एन मायनस वन इक्वल्स टू ए एन. टेकिंग लिमिट ऑन बोथ साईड लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी ए एन इक्वल्स टू लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी एस एन मायनस लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी एस एन मायनस वन. लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी आला आपण कन्सिडर केलं आहे वन मायनस लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी एस एन मायनस वनला आपण वन मिळालं आहे. त्यामुळे वन मायनस वन इक्वल्स टू झिरो म्हणजेच आपल्याला काय मिळालं. लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी ए एन इक्वल्स टू झिरो. दॅट्स इफ अ सिरीज समेशन ए एन इज कॉन्वर्जंट देन लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी ए एन इक्वल्स टू झिरो. आपल्याला इथे एक पार्ट मिळाला आहे आपला. आता आपल्याला प्रूव करायचं त्याचा कॉन्वर्स प्रूव होतो की नाही ते बघू. ठीक आहे बट द कॉन्वर्जन्स ऑफ थेरम इज नॉट नेसेसरी बी ट्रू. बट द कॉन्वर्स ऑफ द थेरम इज नॉट नेसेसरी बी ट्रू. दॅट इज इफ लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी ए एन इक्वल्स टू जर झिरो असेल डज नॉट गॅरंटी दॅट द सिरीज समेशन ए एन इज कॉन्वर्जंट. काय म्हणते तो बट द कॉन्वर्स पाहिजे इथे नॉट अ कॉन्वर्जन्स कॉन्वर्स. लिहिताना मिस्टेक झाली असेल. ठीक आहे बट द कॉन्वर्स ऑफ द थेरम इज नॉट अ नेसेसरी बी ट्रू. हा जो आपण पहिला पार्ट प्रूव्ह केला आहे की समेशन ए एन इज कॉन्वर्जंट घेतली ठीक आहे आणि त्यावर त्याला प्रूव्ह काय केलं आपण लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी ए एन इक्वल्स टू झिरो आपण दाखवलेलं आहे. ठीक आहे कॉन्वर्जंट घेतली आणि त्याची लिमिट इक्वल्स टू झिरो असं मिळतं आपण दाखवलं. पण जर लिमिट आपल्याला झिरो मिळत असेल तर ती सिक्वेन्स कॉन्वर्जंट राहीलच असं आपण म्हणू नाही शकत. बट द कॉन्वर्स ऑफ द थेरम इज नॉट अ नेसेसरिटी बी ट्रू. दॅट इज इफ लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी ए एन इक्वल्स टू झिरो डज नॉट गॅरंटी दॅट अ सिरीज समेशन ए एन इज कॉन्वर्जंट. हे जे तुम्हाला इथं सांगितलं तेच मी इथं लिहिले. ठीक आहे एक्झाम्पल घेऊ आपण एक्झाम्पल थ्रू नाही जाऊ. फॉर एक्झाम्पल कन्सिडर अ सिरीज समेशन ए एन. समेशन ए एन नावाची सिरीज कन्सिडर करायची. वी कॅन राईट इट ॲज ए एन इक्वल्स टू वन बाय एन. सिरीज कन्सिडर केली आपण वन बाय एन नावायची. हियर ए एन इक्वल्स टू वन बाय एन. त्या नेक्स्ट पेजवरती
Consider limit n tends to infinity a n equals to limit n tends to infinity 1 by n. Taking limit on both sides in the previous bagan. इतना क्या consider के लिए थे अपन series consider के लिए कौन थी summation 1 by a n. ठीक है या 1 by a n लास अपन a n equals to 1 by a n मतलब ठीक है taking limit on both sides क्या मनवा अपन इधे taking limit on both sides दोनों साइड ला जर तुम्हें limit लेतला बघा काय मिळेल आपल्याला कंसीडर लिमिट n टेंड्स टू इन्फिनिटी a n इक्वल्स टू लिमिट n टेंड्स टू इन्फिनिटी 1 बाय n बट समेशन a n इक्वल्स टू समेशन 1 बाय n इज नॉट अ कन्वर्जेंट बिकॉज़ बाय p सीरीज टेस्ट एज p इक्वल्स टू 1 काय म्हणते तो बट समेशन a n इक्वल्स टू समेशन 1 बाय n इज नॉट अ कन्वर्जेंट कन्वर्जेंट नाहीये काय नाहीये म्हणते कन्वर्जेंट नाहीये बिकॉज़ बाय p सीरीज टेस्ट एज p इक्वल्स टू 1 म्हणजे कन्वर्स पार्ट प्रूव झाला का नाही झाला हेंस प्रूव आता आपण बघू जे इथे यूज केलंय आपण पी सीरीज टेस्ट म्हणजे काय होते पी सीरीज टेस्ट म्हणजे होते समेशन 1 अपॉन n टू द पावर पी इज कन्वर्जेंट ही जी सीरीज आहे 1 अपॉन n टू द पावर पी ही कन्वर्जेंट राहील इफ पी इज ग्रेटर देन 1 या ही जी पावर आहे n चा पावर हा कसा पाहिजे तुमचा 1 पेक्षा जास्त पाहिजे एंड डायवर्जेंट इफ पी इज लेस देन ऑर इक्वल्स टू 1 ही बघा सीरीज इथे समेशन 1 बाय n ची सीरीज बघा n चा पावर किती आहे तिथे 1 आहे 1 आहे म्हणजे तो काय झाला डायवर्जेंट सीरीज झाली ठीक आहे पण आपण कंसीडर काय केलं होतं आपण कंसीडर केलं सीरीज कंसीडर केली आपण 1 बाय n ची पण ती काय झाली डायवर्जेंट सीरीज झाली म्हणजे थ्योरम प्रूव झाला का नाही म्हणजे कन्वर्स पार्ट या थ्योरमचा प्रूव होत नाही ते प्रूव झाला नेक्स्ट थ्योरम बघू Next theorem the statement is prove that the geometric series summation AR to the power n minus 1 is convergent if the common ratio is R is less than 1 and divergent if R is greater than or equals to 1. काय म्हणते next theorem the statement काय म्हणते आपल्याला prove that prove करा म्हणते geometric series जे आपल्याला geometric series दिली आहे summation AR to the power n minus 1 is a convergent काय म्हणते ती ज्योमेट्रिक सीरीज ही कन्वर्जेंट आहे म्हणते इफ द कॉमन रेशो इज आर इज लेस देन 1 जी कॉमन रेशो आहे हा आर आर ही कसा असला पाहिजे लेस देन 1 असला पाहिजे कशासाठी कन्वर्जेंट साठी एंड डायवर्जेंट इफ आर इज ग्रेटर देन ऑर इक्वल्स टू 1 ही जर आर ची व्हॅल्यू ही 1 पेक्षा लेस असली तर ती सीरीज काय होईल ज्योमेट्रिक सीरीज काय होईल ती कन्वर्जेंट होईल पण आर पेक्षा मोठी आर आर ची व्हॅल्यू 1 पेक्षा मोठी किंवा 1 च्या इक्वल असली तर ती सीरीज काय होईल तुमची डायवर्जंट होईल हे आपल्याला प्रूव करायचं आहे प्रूफ बघा लेट समेशन AR टू द पावर n बी द ज्योमेट्रिक सीरीज एक ज्योमेट्रिक सीरीज कंसीडर केली आपण कोणती आहे ती समेशन AR टू द पावर n मायनस 1 ही आपली ज्योमेट्रिक सीरीज ठीक आहे लेट SN इज द सिक्वेन्स ऑफ पार्शियल सम ऑफ द सीरीज समेशन AR टू द पावर n मायनस 1 Let SN is the sequence of partial sum of series summation AR to the power n minus 1. Sequence SN kya consider ke liye apan? Sequence SN consider ke liye apan? Sequence of partial sum of series. Kunda series chi? Ya series chi summation AR to the power n minus 1 chi. Series summation A to the power AR to the power n minus 1 chi. Partial sequence of partial sum of series consider ke liye apan? SN. That is SN equals to काय मिळेल मग आपल्याला SN equals to मिळेल A plus AR plus AR square plus up to the so on plus AR to the power n minus 1 case 1 बघा काय मिळेल आपल्याला इथे तीन केसेस मिळतील आपल्याला फर्स्ट केस मिळेल तुम्हाला R is less than 1 साठी सेकंड केस मिळेल तुम्हाला R is greater than 1 साठी आणि थर्ड केस मिळेल तुम्हाला R equals to 1 साठी त्यामध्ये आपण फर्स्ट केस बघू फर्स्ट केस कंसीडर करू आपण लेट आर इज लेस देन 1 काय कंसीडर केले आपण आर ची व्हॅल्यू आर इज लेस देन 1 कंसीडर केली ठीक आहे कंसीडर SN इक्वल्स टू SN जो दिला आहे तो घ्यायचा कंसीडर SN इक्वल्स टू a plus ar plus ar square plus up to the so on plus ar to the power n minus 1 काय आहे आपली सिक्वेन्स SN इक्वल्स टू a plus ar plus ar square plus up to the so on प्लस ए आर टू द पावर एन मायनस 1 यालाच काय म्हणू शकतो आपण ही जी सिक्वेन्स लिहिली आपण एस एन यालाच काय म्हणू शकतो आपण सम ऑफ एन टर्म्स ऑफ ज्योमेट्रिक सम ऑफ एन टर्म्स ऑफ ज्योमेट्रिक
progression having first term is A and the common ratio is R which is less than 1 which is less than काय 1 आहे त्यामुळे Sn काय मिळेल मग आपल्याला Sn मिळेल तुम्हाला A into 1 minus R to the power N upon 1 minus R जो आपण युनिट फर्स्ट घेतलाय त्यामध्ये मी फॉर्म्युले सांगितलेले आहेत तुम्हाला ठीक आहे तर Sn चा फॉर्म्युला काय येईल तुम्हाला Sn चा फॉर्म्युला येईल तुमचा A into 1 minus R to the power N upon 1 minus R ठीक आहे नेक्स्ट बघा काय येईल नेक्स्ट आपला टेकिंग लिमिट एज N टेंड्स टू इन्फिनिटी त्या सीरीजचा जी Sn चे सिक्वेन्स फॉर्म्युला मिळाला आपल्याला Sn इक्वल्स टू A into 1 minus R to the power N upon 1 minus R बोथ साइडला काय घ्यायचं आपल्याला लिमिट घ्यायचं आहे टेकिंग लिमिट ऑन बोथ साइड देन वी गेट लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी Sn इक्वल्स टू लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी A into 1 minus R to the power N upon 1 minus R ठीक आहे सेपरेट करून घ्यायचं लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी A upon 1 minus R into लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी A into R to the power N upon 1 minus R हे जे आहे इथे मायनसचं साइन आहे तुमचं ठीक आहे लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी A upon 1 minus R ला जर तुम्ही लिमिट लावलं तर तुम्हाला मिळेल A upon 1 minus R आणि इकडे जर सॉल्व केलं तुम्ही लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी A into R to the power N upon 1 minus R इथे जर लिमिट लावलं तुम्ही तर इथे आंसर मिळेल तुम्हाला 0 म्हणजे लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी Sn इक्वल्स टू काय मिळालं तुम्हाला A upon 1 minus R and which is equals to finite. Therefore, the sequence Sn is convergent to A upon 1 minus R. Therefore, the series, geometric series AR to the power N minus 1 is convergence if R is less than 1. Baga, case 1 kya hoti aapli? Case 1 consider keli hoti aapan. R chi value kashi ahe? Ek piksha lahan ahe. R chi value dar ek piksha lahan ase. Tar aapala kaya dakhvayacho hota? ही जॉमेट्रिक सीरीज आहे समेशन ए आर टू द पावर एन मायनस वन हे आपल्याला कॉन्वर्जंट दाखवायची होती तेच आपण दाखवलं सिक्वेन्स Sn इज काय कॉन्वर्जंट आहे कॉन्वर्जंट कुठे आहे ती ए अपॉन वन मायनस आर ला ठीक आहे देअरफॉर द सीरीज समेशन ए आर टू द पावर एन मायनस वन ही काय होऊन जाईल कॉन्वर्जन्स होऊन जाईल कशासाठी कॉन्वर्जन्स होईल फॉर आर इज लेस दॅन वन साठी नेक्स्ट केस कन्सिडर करू आपण आर ची व्हॅल्यू कशी आहे एक पेक्षा मोठी आहे Consider case second, let R is greater than 1. Consider the sequence Sn equals to A plus AR plus AR square plus up to the so on AR to the power N minus 1. Yalas kya lihu shakto apan? Sum of N terms of geometric progressions having a first term is A and a common ratio is R which is a greater than 1. Ha jo common ratio hai tumcha ha R. Yala apan kya consider kela? Ek peksha to mota hai asa consider kela. तर त्यासाठी आपला फॉर्म्युला येईल Sn इक्वल्स टू A इंटू आर टू द पावर एन मायनस वन अपॉन आर मायनस वन काय आला आपला फॉर्म्युला फॉर्म्युला आपला हा आला Sn इक्वल्स टू A इंटू आर टू द पावर एन मायनस वन अपॉन आर मायनस वन टेकिंग अ लिमिट ॲज N टेंड्स टू इन्फिनिटी ऑन बोथ साईड दोन्ही साईडला लिमिट लावायचं त्याला लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी लावायचं लावा मग लिमिट काय मिळेल तर सांगा लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी Sn इक्वल्स टू मिळेल तुम्हाला लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी A इंटू आर टू द पावर एन मायनस वन अपॉन आर मायनस वन ठीक आहे सॉल्व करा A ने आतमध्ये मल्टिप्लाय करा आणि टर्म सेपरेट करा काय मिळेल बघा लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी A इंटू आर टू द पावर एन अपॉन आर मायनस वन मायनस लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी A अपॉन आर मायनस वन काय मिळालं तुम्हाला लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी ए आर टू द पावर एन अपॉन आर मायनस वन मायनस लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी ए अपॉन आर मायनस वन आणि याला सॉल्व केल्यानंतर तुम्हाला मिळतो इन्फिनिटी काय मिळतो तुम्हाला इन्फिनिटी म्हणजे लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी लिमिट N टेंड्स टू इन्फिनिटी Sn काय मिळालं तुम्हाला इन्फिनिटी मिळाला फायनाईट मिळाला का नाही मिळाला काय होईल मग काय मिळेल मग नेक्स्ट स्टेपला आपल्याला Sequence Sn is divergent and diverges to plus infinity. Limit काय मिळाला Sn चा आपल्याला finite मिळाला का नाही मिळाला finite नाही मिळाला त्यामुळे तो convergence होईल का नाही होणार म्हणजे काय होईल तो divergent होईल त्यामुळे आपण लिहू शकतो Sequence Sn is divergent and diverges to plus infinity. Therefore the series is divergent if R is greater than 1. जर आपण R ची व्हॅल्यू कशी घेतली एकापेक्षा जर मोठी घेतली तर सिरीज आपली कोणती सिरीज
समेशन ए आर टू द पावर एन मायनस वन सीरीज काय होईल आपली डायव्हर्जंट होईल. आलं लक्षात? जर आपण आरची व्हॅल्यू जर एकापेक्षा जर मोठी असली तर सिरीज तुमची डायव्हर्जंट सिरीज होईल. ठीक आहे, थर्ड केस येईल आपल्याकडे आरची व्हॅल्यू कशी आहे, वन आहे. फर्स्ट केस काय बघितली आपण, आरची व्हॅल्यू एकापेक्षा लहान आहे. सेकंड केस बघितली, आरची व्हॅल्यू एकपेक्षा मोठी आहे. आर इज ग्रेटर दॅन वन अँड आर इज लेस दॅन वन, अशा दोन केस बघितल्या. थर्ड केस बघू, थर्ड केस आहे आपली आर इज इक्वल्स टू वन. लेट आर इज इक्वल्स टू वन कन्सिडर केला तर एस एन काय मिळेल आपल्याला, एस एन मिळेल तुम्हाला ए प्लस ए आर प्लस ए आर स्क्वेअर असं मिळत असतो. बरोबर, तर आरची व्हॅल्यू तर वन आहे, वनचा पॉवर किती ठेवला तरी वनच मिळतो. तर एच्या ए मल्टिप्लिकेशनमध्ये जर तुम्ही वन लिहिला काय आणि नाही लिहिला काय तरी चालते. बरोबर, त्यामुळे आपल्याला एस एन इक्वल्स टू मिळतो, एस एन इक्वल्स टू ए प्लस ए प्लस ए प्लस ए अप टू द सो वन अँड प्लस ए. आणि ए किती टाइम्स आहे आपला, यन टाइम्स आहे. किती टाइम्स आहे, यन टाइम्स आहे. त्यामुळे आपण लिहू शकतो एस एन इक्वल्स टू यन इन टू ए. काय लिहू शकतो मग, एस एन इक्वल्स टू यन इन टू ए असं आपण लिहू शकतो. म्हणजे एस एन इक्वल्स टू आपल्याला यन ए मिळाला. टेकिंग अ लिमिट ऑन यन, टेकिंग लिमिट यन टेन्स टू इन्फिनिटी ऑन बोथ साईड, दोन्ही साईडला जर लिमिट लावलं तर काय मिळेल आपल्याला, बघा लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी एस यन इक्वल्स टू लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी यन इन टू ए. आणि सॉल्व केलं, यनची व्हॅल्यू इन्फिनिटी ठेवली तर काय मिळेल आपल्याला, इन्फिनिटी मिळेल. लिमिट एन टेन्स टू इन्फिनिटी एस एन इक्वल्स टू काय मिळाला तुम्हाला, इन्फिनिटी मिळाला. काय मिळाला, इन्फिनिटी मिळाला. फायनाईट मिळाला असता तर बघा, फायनाईट मिळाला असता तर सिक्वेन्स कशी असती, कॉन्वर्जंट असती. बरोबर आहे, पण काय मिळालं तुम्हाला, इन्फायनाईट मिळाली व्हॅल्यू. बरोबर, लिमिट लावल्यानंतर इन्फायनाईट व्हॅल्यू मिळाली आणि सिक्वेन्स कशी आहे तुमची, डायव्हर्जंट आहे. Therefore the sequence of partial sum एस एन इज काय तुमची, डायव्हर्जंट सिक्वेन्स आहे. सिक्वेन्स डायव्हर्जंट आहे त्यामुळे सिरीज पण काय होऊन जाईल तुमची, डायव्हर्जंट सिरीज होऊन जाईल. Therefore the geometric series summation ए आर टू द पॉवर एन मायनस वन इज डायव्हर्जंट फॉर आर इज इक्वल्स टू वन. आपण तीन केसेस बघितल्या. फर्स्ट केसमध्ये आर इज लेस दॅन वन तेव्हा सिरीज कशी होती, कॉन्व्हर्जंट होती. सेकंड केस बघितली, आर इज ग्रेटर दॅन वन सिरीज कशी होती, डायव्हर्जंट होती. नंतर थर्ड केस बघितली, आर इज इक्वल्स टू वन सिरीज कशी होती तुमची, डायव्हर्जंटच होती. तर लिहायचं, दस द जॉमेट्रिक सिरीज समेशन ए आर टू द पॉवर एन मायनस वन इज कॉन्व्हर्जंट. कोणासाठी कॉन्व्हर्जंट होती, कॉन्व्हर्जंट इफ आर इज लेस दॅन वन. कशासाठी, आरची जर व्हॅल्यू एकपेक्षा लहान असली तर सिरीज कॉन्व्हर्जंट राहील. अँड डायव्हर्जंट इफ आर इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू वन. इथे तुमचा थिअरम प्रूव्ह झाला, हेन्स प्रूव्ह. ठीक आहे, येऊ आपल्या नेक्स्ट थिअरमवरती. लेट वी सी द नेक्स्ट थिअरम. नेक्स्ट थिअरमचं स्टेटमेंट आहे आपलं, प्रूव्ह दॅट द सिरीज समेशन एक्स एन इज कॉन्व्हर्जंट इफ अँड ओनली इफ फॉर एव्हरी इप्सिलॉन इज ग्रेटर दॅन झिरो देअर एक्झिस्ट अ नंबर यम बिलॉंग्स टू नॅचरल नंबर यन सच दॅट फॉर ऑल यम कॉमा यन बिलॉंग यम कॉमा यन इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू नॅचरल नंबर यन इम्प्लाइज दॅट मॉड ऑफ एक्स एन प्लस वन प्लस एक्स एन प्लस टू प्लस एक्स एन प्लस थ्री प्लस अप टू द सो वन प्लस एक्स एन प्लस यन मॉड कम्प्लीट इज लेस दॅन इप्सिलॉन. हे आमचं स्टेटमेंट म्हणते आपलं, समेशन एक्स एन ही कॉन्व्हर्जंट असेल इफ अँड ओनली इफ, जर तो हा कंडिशन सॅटिस्फाय करत असेल. आपली कंडिशन आहे इफ अँड ओनली इफची, म्हणजे सिरीज जर कॉन्व्हर्जंट असेल तर त्या सिरीजने ही कंडिशन सॅटिस्फाय करायला पाहिजे, किंवा ही जर कंडिशन सॅटिस्फाय होत असेल तर ती सिरीज कशी असायला पाहिजे, कॉन्व्हर्जंट सिरीज असायला पाहिजे. येऊ आता आपल्या प्रूफवरती. कन्सिडर करू आपण सिरीज एक्स एन ही कशी सिरीज आहे, कॉन्व्हर्जंट सिरीज आहे. कन्सिडर अ सिरीज एक्स एन इज अ कॉन्व्हर्जंट. ओके, लेट्स इट सिक्वेन्स सम पार्शल सम ऑफ सिरीज. या जी सिरीज घेतलेली आहे आपण एक्स एन नावाची, याची पार्शल सम कन्सिडर करू आपण. लेट इट्स सिक्वेन्स ऑफ पार्शल सम एस एन इज गिवन बाय एस एन इक्वल्स टू एक्स वन प्लस एक्स टू प्लस एक्स थ्री प्लस अप टू द सो ऑन एक्स एन. आता सिरीज एक्स एन इज कॉन्व्हर्जंट आहे, म्हणजे त्याचे पार्शल सम पण काय राहणार आहे, त्याची कॉन्व्हर्जंटच राहणार आहे. नाव द समेशन एक्स एन इज कॉन्व्हर्जंट इफ एन ओनली इफ सिक्वेन्स एस एन इज कॉन्व्हर्जंट, म्हणजे सिक्वेन्स एस एन पण काय तुमची, कॉन्व्हर्जंट सिक्वेन्स आहे. कॉन्व्हर्जंट सिक्वेन्स केव्हा राहू शकेल ती, इफ अँड ओनली इफ इट इज अन कॉची सिक्वेन्स. बरोबर, देअरफोर आपण म्हणू शकतो समेशन एक्स एन इज कॉन्व्हर्जंट इफ अँड ओनली इफ द सिक्वेन्स एस एन इज कॉन्व्हर्जंट. बट अगेन इफ अँड ओनली इफ सिक्वेन्स एस एन इज अ कॉची सिक्वेन्स इन आर. ही जी सिक्वेन्स एस एन आपण आपल्याला काय मिळाली,
कॉन्वर्जंट मिळाले, पण ते कॉन्वर्जन्स केव्हा राहील जेव्हा ते स्वतः क्वाची सिक्वेन्स राहील. जे आपण लिहू शकतो द सिक्वेन्स एस एन इज अ क्वाची सिक्वेन्स इन आर. आर म्हणजे रियलमध्ये, रियलमध्ये सिक्वेन्स एस एन काय राहील तुमची क्वाची सिक्वेन्स राहील. देन बाय द डेफिनेशन ऑफ क्वाची सिक्वेन्स, फॉर एव्हरी इप्सिलॉन इज ग्रेटर दॅन झिरो देअर एक्झिस्ट अ नॅचरल नंबर यम सच दॅट फॉर ऑल यम कॉमा एन इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू एन इम्प्लाइज दॅट मॉड ऑफ एस एम मायनस एस एन इज लेस दॅन इप्सिलॉन. याला दिलं आपण इक्वेशन नंबर वन. लेट यम इज ग्रेटर दॅन एन, यम काय आहे तुमची, यम इज ग्रेटर दॅन एन कन्सिडर केला, ठीक आहे. लेट कन्सिडर एस एम मायनस एस एन, कन्सिडर करा मॉड ऑफ एस एम मायनस एस एन. एस एम यमला कन्सिडर करा तुम्ही, यम इक्वल्स टू ट्वाईस एन आहे. ट्वाईस एन म्हणजे यम इक्वल्स टू एन प्लस एन आहे असं तुम्ही कन्सिडर करा, ठीक आहे. तर एस एमची व्हॅल्यू काय येईल यावरून तुमची, मग एस एनची व्हॅल्यू येईल तुमची एक्स वन प्लस एक्स टू प्लस एक्स थ्री प्लस एक्स थ्री अप एक्स थ्री प्लस अप टू द सो वन एक्स एन. त्याच्यासमोर एक्स एन प्लस एक्स टू एक्स एन प्लस वन एक्स एन प्लस टू प्लस अप टू द सो वन प्लस एक्स एन प्लस एन पर्यंत, ठीक आहे. देन मायनस एस एन, एस एनची व्हॅल्यू तर दिलीच आहे तुम्हाला एक्स वन प्लस एक्स टू प्लस अप टू द सो वन एक्स एन. देन एक्स वन प्लस अप टू द सो वन प्लस एक्स एन प्लस एन मधून एक्स वन प्लस अप टू द सो वन एक्स एन जर सबस्ट्रॅक्ट केली तर आपल्याकडे शिल्लक काय राहणार आहे, शिल्लक राहील आपल्याकडे मॉड ऑफ एक्स एन प्लस वन प्लस एक्स एन प्लस टू प्लस अप टू द सो वन एक्स एन प्लस एन. पुटिंग इन इक्वेशन वन, ही जी व्हॅल्यू काढली तुम्ही एस एम मायनस एनची, काय काढली आपण व्हॅल्यू, मॉड ऑफ एस एम मायनस एन इक्वल्स टू मॉड ऑफ एक्स एन प्लस वन प्लस अप टू द सो वन प्लस एक्स एन प्लस एन मॉड कम्प्लीट. ही व्हॅल्यू पुट करा इक्वेशन वनमध्ये तर काय मिळेल तुम्हाला, फॉर ऑल यम इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू एन इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू नॅचरल नंबर इट इम्प्लाइज दॅट मॉड ऑफ एक्स एन प्लस वन प्लस एक्स एन प्लस टू प्लस अप टू द सो वन प्लस एक्स एन प्लस वन मॉड कम्प्लीट इज लेस दॅन इप्सिलॉन. आणि हेच आपल्याला प्रूव करायचं होतं, हेच प्रूव, ठीक आहे. थँक्यू.